नमस्कार, मी कोमल, कोमल्स किचन अँड लाईफस्टाईल मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. तर यंदाच्या वर्षी अधिक महिना किंवा धोंड्याचा महिना पडलेला आहे. तर या धोंड्याच्या महिन्याची जावई बापू अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. तर आज माझ्या माहेरवरून आम्हाला धोंड्याच्या जेवणाचे आमंत्रण आलेले आहे. तर हे धोंड्याचे जेवण नक्की कसे असते आणि या धोंड्याच्या महिन्याची प्रथा कशी असते, जावई बापूंचा पाहुणचार कसा केला जातो, हे सर्व आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अधिक महिना किंवा धोंड्याचा महिना म्हणजे काय त्याची माहिती, त्याचबरोबर अधिक महिन्यात सौभाग्यवती स्त्रिया नवीन जोडवी का खरेदी करतात, अधिक महिन्यात विष्णुप्रिय मंजुळवात का बनवली जाते आणि अधिक महिन्यात आईची ओटी का भरली जाते याची देखील माहिती मी सांगितलेले आहे. आणि त्याचे जे व्हिडिओ लिंक आहेत ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते देखील व्हिडिओ नक्की तुम्ही पहा. त्याचबरोबर खुसखुशीत जाळीदार अनारसे कसे बनवायचे याचा देखील व्हिडिओ मी बनवलेला आहे. अगदी तांदूळ भिजवण्यापासून त्या अनारसे तळेपर्यंत सर्व डिटेलमध्ये माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि त्याची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर जावयासाठी आग्रहाने बनवलेले असे हे धोंडे म्हणजेच हे जी रेसिपी आहे त्याचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचबरोबर मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची याचा देखील व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्याची देखील लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर अशा पद्धतीने अगदी उत्साहात थाटामाटामध्ये आमचा हा धोंड्याच्या जेवणाचा कार्यक्रम पार पडला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट लिहून कळवा. भेटूयात आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.